निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत। भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे। रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही। एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत। गोवा आणि त्यानंतर सिंधुदुर्ग या ठिकाणी घरफोडी करणाऱ्या, मोटरसायकल चोरी करणाऱ्या सोलापूर मोहोळ येथील फासेपारदे टोळीतील शंकर मधुकर पवार उर्फ हाड्या आणि राजू मधुकर पवार उर्फ गुड्या या दोघांना सिंधुदुर्ग पोलिसांनी बेंगलोर इथं ताब्यात घेतलाय। राज्य आणि परराज्यात अनेक गुन्हे नोंद असणाऱ्या सराईत गुन्हेगारांना ठोस पुरावे नसताना सिंधुदुर्गच्या स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेने पकडल्याबद्दल सिंधुदुर्गचे पोलीस अधीक्षक मोहन दहिकर यांनी पत्रकार परिषदेत या टीमचं कौतुक केलंय। यावेळी अपर पोलीस अधीक्षक नयोमी साटम उपस्थित होत्या। दरम्यान न्यायालयाने या दोघा संशयित आरोपींना 8 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे। माहिती आहे गेल्या 8 तारखेला सावंतवाडी शहरामध्ये काही घरफोडीचा प्रयत्न आणि मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल झाले होते। त्याची पार्श्वभूमी अशी होती की गोव्यामध्ये 8 तारखेला आणि आदल्या दिवशी काही घडामोडी घडल्या। साधारणतः 8 तारखेच्या रात्री ते काही घरफोडी झाल्या। त्यानंतर 9 तारखेला एका रिक्षा चालकाला मारहाण करून त्याच्यावर हल्ला करून त्याची टॅक्सी पळवून नेली होती आणि ते आरोपी तिथून फरार होऊन तिथं काही मोटरसायकलीचा चोरी करून सावंतवाडी शहराकडे आल्याची आपल्याला खबर मिळाली होती। त्या रात्री आरोपींचा शोध गोवा पोलीस आणि सावंतवाडी पोलीस घेत होते। त्या रात्री दरम्यान सावंतवाडी शहरामध्ये एका ठिकाणी घरफोडी झालेली आहे, म्हणजे त्याचा प्रयत्न झाला, कुठली मौल्यवान वस्तू तिथून गाळा झालेली नाही तर चोरी करता आलेली नाही। दुसऱ्या ठिकाणावरून 2 मोबाईल फोन्स चोरून गेले आणि 2 मोटरसायकली चोरीला गेलेल्या होत्या। यापैकी एक मोटरसायकल आमचे महामार्ग पोलिसांचे जे अंमलदार आहेत त्यांना संशयाला आणि कणकवलीकडे जाताना त्यांनी त्याला थांबण्याचा इशारा केला। ते थांबले नाही म्हणून पाठलाग करून ती मोटरसायकल पुढे सावडावच्या परिसरात आरोपी सोडून पळाले होते। याविषयी आपल्या सर्वांना माहिती आहेच। हा जो गुन्हा झालेला होता हा गंभीर होता, कारण गोवा पोलिसांच्या क्षेत्रात आणि सावंतवाडी क्षेत्रात 1-2 दिवसामध्ये अनेक घरफोडीचे प्रयत्न करून आणि मोटरसायकली चोरी करून आणि हमला करून, विशेष म्हणजे ज्या पद्धतीने टॅक्सी ड्रायव्हरला वगैरे मारहाण जीवघेणा हमला केलेला होता, या गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून त्याच रात्री सावंतवाडी पोलीस, SDPO सावंतवाडी, आमचे LCB त्याबद्दल तपास करत होते। त्यांना ॲडिशनल SP कुमारी नयोमी साटम या मार्गदर्शन करत होत्या। या सगळ्यामध्ये याचं जे गांभीर्य होतं ते ओळखून आमच्या LCBच्या तपास पथकाला एक सुगावा लागला की यातील काही आरोपी आहेत हे कोल्हापूर आणि परिसरामध्ये आहेत। तिकडे त्यांचा शोध घेत असताना असं माहिती पडलं की आरोपी तिथून देखील पसार झालेत आणि कर्नाटकाकडे निघाले। या सगळ्या घडामोडीवरून आम्ही जेव्हा आमचं पथक त्यांचा पाठलाग करत होतं तेव्हा बेंगलोर शहरामध्ये 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आम्हाला यश मिळालं। त्यातला एक आरोपी साधारणतः 25 वर्षाचा आहे। दुसरा त्याचा साथीदार देखील अंदाजे त्याच वयाचा। त्याचं वैशिष्ट्य असं होतं की एका आरोपीला त्याच्यावर जवळपास 30 ते 35 वेगवेगळे घरफोडीचे गुन्हे कोल्हापूर, सोलापूर, पुणे ग्रामीण या परिसरामध्ये आहेत। त्याच पद्धतीने त्याचा जो साथीदार पकडलेला आहे त्याच्यावर देखील मोटरसायकल चोरीचे या आणि इतर जिल्ह्यांमध्ये जवळपास 20 ते 25 गुन्हे दाखल आहेत। याशिवाय हे आरोपी अनेक गुन्ह्यांमध्ये अनेक पोलीस घटकांना वॉन्टेड आहेत। हे 2 आरोपी आमच्या पथकाने बेंगलोर येथून इलेक्ट्रिसिटीमधून त्यांना संशयावरून ताब्यात घेतले।
त्यांना सावंतवाडी येथे आणून रात्री चौकशी करण्यात आली आहे. त्या चौकशीमध्ये त्यांचा गुन्ह्यामध्ये सहभाग आढळून आला. त्यानंतर त्यांना अटक केलेली आहे आणि न्यायालयापुढे उभं केलं असता त्यांना साधारणतः पुढचा किती 8 दिवसांचा पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. या आरोपींच्या अंगझडतीमध्ये काही पिवळसर धातूचे चेन, अंगठी आणि कॉइन अशा पद्धतीचं मिळालेलं आहे. इतर त्यांनी कोणकोणते गुन्हे केले किंवा त्यांचे इतर साथीदार यांचा आपण आता कोठडी दरम्यान अधिक तपास करणार आहोत. एकंदरीत अतिशय संघटितपणे, टोळीपणे मोटरसायकल चोरी करायच्या, घरफोड्या करायच्या, मोटरसायकल दुसरीकडे सोडायच्या, पुन्हा तिथून काहीतरी मोटरसायकल चोरी करायच्या आणि नवीन घरफोड्या करायच्या, अशा पद्धतीची यांची ॲक्टिव्हिटी होती. आणि त्यातून निश्चितच थोडं भयाचं वातावरण तयार झालेलं होतं. कारण एका रात्री 2 मोटरसायकल आणि एकाच परिसरात 2 ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न होणे, या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन आमच्या पथकाने चांगली कामगिरी केली आहे. विशेष करून या आरोपीच्या शोधाकरिता LCBचे आमचे पोलीस निरीक्षक श्री प्रवीण कोल्हे, त्यांचे पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ, पोलीस हेड कॉन्स्टेबल डॉमिनिक डिसूजा, सदानंद राणे, बस्त्याव डिसूजा, जॅक्सन गोन्साल्विस आणि आमचे पोलीस कॉन्स्टेबल तत्वेडी कावळे, दर्शित परब, युवराज भंडारी यांनी या कामगिरीमध्ये मोलाची भूमिका बजावली. त्याच पद्धतीने संपूर्ण तपासामध्ये सावंतवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री चव्हाण साहेब, अमोल चव्हाण आणि त्यांचे तपासी अधिकारी श्री जय खंडरकर यांनी चांगली भूमिका निभावलेली आहे. आणि पुढील तपास पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली KPI खंडरकर करीत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.